आत्ता सोशल मीडियावर असं आहे की यावर्षी श्रावणातले 8 सोमवार करायचे का? किंवा 2 महिने शिवपूजन करायचं का? अशा प्रकारच्या काही लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. परंतु महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, आंध्र या भागामध्ये असा कोणताही वेगळा श्रावण नसल्यामुळे अधिक श्रावण जो आहे त्याच्यामध्ये कोणतेही व्रत आपण करायचं नाही आहे. मंगळागौरी असेल, श्रावण सोमवार असतील, शिवपूजन असेल, या सगळ्या गोष्टी आपण पुढच्या येणाऱ्या श्रावण महिन्यातच करायच्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये नेहमीप्रमाणे शुद्ध श्रावण, निज श्रावणातील 4 सोमवारच आपल्याला त्या ठिकाणी श्रावणातले करायचे आहेत. उत्तर भारतामध्ये मात्र तिथं पौर्णिमांत महिना असल्यामुळे तिथं श्रावण हा 4 जुलैपासून सुरू होतो आहे आणि म्हणून तिकडे 8 श्रावण सोमवार त्या ठिकाणी येऊ शकतात. गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक इत्यादी भागामध्ये नेहमीप्रमाणे जो पुढचा येणारा श्रावण महिना आहे त्या श्रावण महिन्यातच आपण नेहमीची व्रत वैकल्ये सर्व प्रकारची करायची आहेत. त्याच्या आधी अधिक श्रावणामध्ये फक्त अधिक मासानिमित्त जे काही असेल आपल्याला दानधर्म करायचा असेल तेवढंच फक्त करायचं आहे.